आई तू नाही बोलत तर मी तरी बोलते. गाणं बोलते मी. हो, बोल, बोल. बोल. मला लाज वाटते. उन्हात का तू? का ना उन्हात ना? हा? ते बुवा होते ना, का वजन नाही क्लास वाटतं, घेऊन जात का? योग्य ठेर वाटतं. अगे पण ते बुवा सगळीकडे बोलत फिरतात, आम्ही थोडी ना फिरताव. फिरताकडे पण नाही उजळ वाचा असा. आमच्याची बोली गाणं उलटा उभा. व्हायचा बघ. ऐक गाणं बोलते. अरे संसार संसार जसा तव्हा चुल्यावर आधी हाताला चटके तेव्हा मिळते भाकर. अरे संसार संसार. आता सांग कसं वाटलं गाणं माझं. संसारच करत उठ गया दारू का उठ गया. आता तू बोल. आता मी बोल. आता तू बोल. मी काय बोलतो लो माझा सगळा झाला. कट्टी कर. कटी कट्टी बोलू नको. नाही बोलू.